कापूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकता का? जाऊ शकत असाल तर मला सांगा। अशी काय तुमच्याकडे वेगळी टेक्नॉलॉजी आहे का, मशीन आहे का ते वरतून असा पाऊस असा छत्रीसारखं थांबवतो आणि फटाफट काम अशी कुठली नवीन टेक्नॉलॉजी आली आहे का ते सांगा मला। टेक्निकलीच पॉसिबल नाही आहे। मी हे कोणा निसर्गाच्या विरुद्ध आपण जाऊच शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे। उगाच खोटी आश्वासनं देऊन उपयोगच नाही। तुम्ही गटारं बघा खालपर्यंत वरती म्हणजे टेम्पररी पण बांधलेले नाहीये, म्हणून येणारा सगळा पाणी ना खालती ओसरतोय व्यवस्थित आणि केलेलं तुमचं सगळं काम पाण्यात जात आहे। हे त्यांची हेच रडगाणी आहे, बाकी काय होत नाही। ते रामश्याम यांचे येतात, आमच्या समोर बसतात, गुळगुळू बोलतात आणि निघून जातात। आणि ह्या लोकांना आता असं वाटायला लागलं आम्ही सगळे मॅनेज झालेलो आहे, नवीन गाड्या पण घ्यायला नको। काय लोकांना मी काय सांगू, ते मला उत्तर द्या, मग मी इथून जातो। माझा काही विषय नाही, मी लोकांसाठी इथे आलेलो आहे। आम्ही सगळे जनतेचे प्रतिनिधी आहोत, आम्ही काय बोलायचं ते तुम्ही सांगा, आम्ही तसं उत्तर। कारण का तुम्ही ना पत्रकारांना काय माहिती देत, त्यांनाही माहीत नाही की किती महिने चालणार, कारण का ते बातम्या देतात। तुम्ही एक प्रेस रिलीज त्यांच्यासाठी तरी काढली पाहिजे की बाबा असा असा विषय, त्यांनाही काय बिचाऱ्यांना काय माहीत नाही, म्हणून ते येतात आणि त्यांच्याप्रमाणे बातमी लावतात आणि मग आम्हाला प्रश्न विचारतात। आणि आता काय विधानसभेची निवडणूक आहे ऑक्टोबरला, माझे सगळेच विरोधकांना असा ऊत येणार, सगळेच येऊन इथे जाहीर सभा घेतील, उद्धव ठाकरे येऊन उभा राहील इथे। आमची काहीच चूक नाही याच्यामध्ये, आम्ही जसं तुम्ही बोललात तसं आम्ही हो बोललो, चला काम करायला द्या, एवढी निधी आली आहे, काम थांबवलं असतात तरी शिव्या, नाही थांबवलं तरी आम्हाला शिव्या पडणार, दोन्ही बाजूनी मेलो आहे आम्ही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।